नमस्कार, वेलकम टू ईशाज किचन डायरीज। आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एकदम झटपट, सोपी आणि बाहेरून खुसखुशीत तर आतून मऊ अशी रवा मेंदूवडा रेसिपी। उडीद डाळ भिजवण्याची अजिबात गरज नाही आणि चवीला मात्र अगदी जबरदस्त। तर चला रेसिपीला सुरुवात करूया। सर्वात आधी एका पॅनमध्ये 3 छोटे बाउल पाणी घ्यायचं आहे। आता त्यामध्ये 1 चमचा चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे। हे सर्व एकदा छान मिक्स करून पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आहे। पाण्याला छान उकळी आली आहे। आता ज्या बाउलने पाणी मोजले होते त्याच बाउलच्या प्रमाणात 1 बाउल रवा घेतला आहे। हा रवा उकळत्या पाण्यात घालून सतत मिक्स करायचा आहे जेणेकरून गुठल्या होणार नाहीत। आता गॅसची फ्लेम लो करून रवा पूर्णपणे पाणी शोषून घेईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे। काही मिनिटातच मिश्रण घट्ट होईल। आता हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड होऊ देते। याच स्टेपमुळे वडा आतून मऊ आणि बाहेरून छान क्रिस्पी होतो। मिश्रण थंड झाले आहे। आता वरून थोडंसं तेल घालून हलक्या हाताने मळून घेते। मळल्यामुळे मिश्रण एकजीव होते आणि वडे बनवताना तडे जात नाही। आता हाताला थोडंसं तेल लावून ग्रीस करून घेते म्हणजे मिश्रण हाताला चिकटणार नाही। त्यानंतर थोडंसं मिश्रण घेऊन त्याचा गोल आकार द्यायचा आहे आणि मधोमध भोक करून मेंदूवड्याचा पारंपरिक आकार तयार करायचा आहे। अशाच प्रकारे बाकीचे सर्व वडे तयार करून घेऊया। इकडे वडे आकार देत असतानाच एका कढईत तेल गरम करायला ठेवले होते। तेल चांगले गरम झाले आहे। आता तयार केलेले वडे एक एक करून अलगद तेलात सोडायचे आहेत। आता हे वडे हाय फ्लेमवर दोन्ही बाजूनी छान गोल्डन क्रिस्पी आणि ब्राऊन रंग येईपर्यंत डीप फ्राय करून घ्यायचे आहे। बाहेरून एकदम खुसखुशीत आणि आतून मऊ असे वडे तयार झाले आहेत। आता हे वडे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि उरलेले वडेही याच पद्धतीने तळून घेते। फक्त काही मिनिटात तयार झालेले हे झटपट रवा मेंदू वडे नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या चहा सोबत खूपच छान लागतात। तुम्ही हे वडे इडली चटणी, हिरवी चटणी किंवा टोमॅटो सॉस सोबत सर्व करू शकता। एकदा ही रेसिपी नक्की करून बघा। बाहेरून खुसखुशीत, आतून मऊ आणि प्रत्येक घासात चवदार असा हा रवा मेंदू वडा तुमच्या घरच्यांना नक्की आवडेल। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपी सोबत।